म्हणजे पुढच्या गल्लीमध्ये रस्त्यालाच कांबल्याची एक लाईट गेली, दुसरी चालू आहे, एक गेली, दुसरी चालू आहे. आणि तिथे 4 जण मला दिसले. मला हे झालं की बाबा चला कोणतरी दिसलं, वाचलो. आणि हे काय मागचं हसतंय रडतोय आणि मी अक्षरशः एक्सपिरियन्स करतोय की मागे काहीतरी आहेत. मला तिथून मागून असा आवाज आला की फसला रे फसला. बापरे. आणि हाच आवाज देतोय, पण हा माझ्या जवळून आवाज देतोय, पण असं वाटतं की माझ्या कुठेतरी खूप लांबून 100 मीटरवरून आवाज येतोय. मी म्हणलं फसला काय, मी त्याला बोललो फसला काय, दिसले आली माणसं उभी आहेत. म्हणलं आता वाचलो बाबा मी. अरे माणसं कसली, फसला तो. आणि मी जसं जसं चालायला गेलो, मला आजही इशारा येतो अंगावरती. मी जसं जसं चाललो ना